दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हा दादला नको ग बाई, हा नवरा नको ग. मावश आहोत तुम्ही म्हणता एवढी मोठी धडधाकड बाई दिसते, खुशाल म्हणती नवराचं नकं, पण काय सांगायचं मावश हो, माझ्या जागे जर तुम्ही असता ना, मूड द्याला सोळावीच्या आधी सोडला असता. काय सांगायचं, मॉडेल हायस तसं. मागच्या आठवड्यात आमच्या गावामध्ये कीर्तन होतं, महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा, आमच्या ह्यांना झाड लावलं, तसं सकाळी आमच्या दारात पोलिसाची गाडी, ह्यांना उचललं आणि गाडीत टाकलं पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तुम्ही म्हणता काही पण म्हणती बाई, हो कुठं झाड लावल्यानं पोलिसाची गाडी दारात येत असते होय, पण काय सांगायचे मावशी हो, तुम्हाला काय वाटलं आमच्या ह्यांनी काय चिक्कूचं झाड लावलं होय, का आंब्याचं झाड लावलं, हा एवढं हुशार होतं होय ते, हा हा ते त्याच्यापेक्षा हुशार होतं, त्यानं लावलं गांज्याचं झाड. मग मला सांगा नाही का टायरामध्ये घालून हाणलं पाहिजे याला, पण काय सांगायचं मावशी, लग्न झालं तसं मूड रोज दारू पिऊन येते, मला मारतय दारू पिऊन येते, मला मारतय, मारून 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 पाठीची नुसती चाळण करून टाकली. मी म्हणून टिकली काय सगळ्याचे मावशा, नाहीतर गेली असती ह्या आमच्या ढोलकीवाल्यासोबत पळून. मी म्हणून ठरवले आता, आता इथं राहतच नाही मी, याच्यासाठी मी आजच माहेरी जाते, याच्यासाठी मी आजच माहेरी जाते, गल्लीतल्या 10-12 बाया बोलविते, 10-12 जणी मिळवून बनवी तो गट, 10-12 जणी मिळवून बनवी तो गट, आणि मग कसं बघू घेतो दारूचा यो घट. दारूच्या तर घोटानं वाटोळं केलं, दारूच्या तर घोटानं वाटोळं केलं, आणि 10 एकर शेत एका सालामध्ये गेलं, त्याच पायी मजुरीची वेळ मला आली, त्याच पायी मजुरीची वेळ मला आली, आणि लाडाची ही लेख उन्हा तानाचं निघाली. राबराबून येतात माई 1.25 हप्त्याला, राबराबून येतात माई 1.25 हप्त्याला, आणि पगाराच्या दिशी तिथं हजर येऊ झाला, आणि 4 चौघात मला मागतोय दाम, 4 चौघात मला मागतोय दाम, आणि नाही म्हणता हिसकावून ठोकतोय धुम. मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं, मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं, रती महारती देशो धडीला गेलं. म्हणून हात जोडून सांगते सज्जना हो तुम्हाला, नकाय व्यसनाधीन होऊ, सांगा या जगाला, असं सांगा या जगाला, असं सांगा या जगाला. काय सांगती ग लोकायला ओरडून ओरडून, आले का ढोसून होय, हा तरी म्हणलं सकाळपासून इथं दिसत नाहीत, ढोसायलाच गेले असतील. अगो तूच तर म्हणली होतीस ना. काय म्हणले हो मी, हे ते दारू पिऊन या म्हणून म्हणली होती ना तू, कधी म्हणले दारू पिऊन या होय. विसर भोळी रे विसर भोळी, तू म्हणली नाही सकाळी मी पाण्याला जाते तुम्ही दारू पिऊन या म्हणून. अहो प्राणनाथ, मी तसं नव्हते म्हटले, जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून कान उघडं करून ऐकत जावा, मी म्हटलं पाण्याला चालले दार उघडे, घरात कुत्र मांजर शिरल, दार लावणे म्हणलं का, दार लावणे म्हटलं होय. अग तुझं सगळं खरंय ग, पण मला इथं सगळं उलटच ऐकू यायलंय, त्याला मी तरी काय करू. हा आता रस्त्यानं घरी येत होतो, एक बाई रस्त्यामध्ये चुक्याची भाजी विकताना दिसली, ती म्हणत होती चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका, चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका. मला ऐकू आलं मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका, मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका. मी विचार केला बाई एवढी चिकनी दिसायली, 10 रुपयाला मुका काय माग नाही. मी असं खिशामध्ये हात घातला, 50 ची नोट काढली, त्या बाईच्या हातात ठेवली, बाईला म्हटलं बाई मला 5 मुके द्या. मग काय तिचा नवरा आला, मला मुका तर भेटलाच नाही, पण नुसता मुका मार भेटला. असं झालंय माझं सगळं उलटच ऐकू यायलंय. अहो मी आता तुम्हाला 1000 सांगितलंय दारू सोडा दारू सोडा दारू सोडा म्हणून. अगं तुला काय अकल बिकल आहे का नाही, काय पण म्हणते. अगं इथं 10 रुपयालाच पैसे नाही, 16 रुपये म्हणते. कुणाच्या बापाचं आणायचं ग सोडा. अहो तेव सोडा म्हणे नव मी, अहो 10 रुपयाची सोडून द्या म्हणती, 10 रुपयाची सोडा. होय कुठं गेल तेवढी रात्री ढोसायला. आता रात्र पण झाली का, आता रात्री पण झाली का, बघ घड्याळामध्ये किती वाजले तू. पैग सके तू म्हणली रात्र झाली,
मग ह्या सूर्य कसा मगापासून चाक्का अमाक्का करतोय. आव सूर्य नाही होतो, बल्ब आहे, बल्ब लाईट आहे लाईट. तरच मी विचार करायलो मगापासून सूर्याच्या भोवती किडे कसे वळा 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 करायले. कंटाळा कंटाळा आणलाय तुमच्या दारून मला. तुम्ही दारू सोडून द्या बरं. का म्हणून सोडायची ग दारू मी? हा काय वाईट आहे या दारू? अव आपल्या गावातले 10 माणसं मेले दारू पिऊन, 10 माणसं. अगो बाबू ओ, काहीच्या लिव्हर सुजला, काहीच्या किडन्या फेल झाल्या, काहीचे आताडे सडले दारू पिऊन. अगो बाबू तुला कोणा येड्यानं कशाला सांगायला पाहिजे? कालचा पेपर वाचा, पेपर मध्ये छापून आले आपल्या गावातले 10 माणसं मेलेत म्हणून. बाबो हा म्हणून म्हणते दारू प्यायची सोडून द्या. मग आजपासून बंद? आजपासून खरंच बंद ना? खरंच बंद. बरं झालं बाया, देव प्रसन्न झाला. याला म्हणायचं आंधळा माग तू एक डोळा, देव देतो दोन डोळे. सांगितलं ना बंद माझी बंद. मला तुमच्यावर विश्वास नाही, माझी शपथ घाला बघू. तुझ्या आईची शपथ बन. खरंच आजपासून दारू बन ना? दारू नाही, पेपर बन. काय कामाचं असलं काही बाई, काही बाई छापून येते. हा काय माय, माझ्या बापाचे डोळे गेले होते, माझं नशीब फुटलं होतं, यांच्या पदरात मला टाकलं. नाही तर यांना कोणी सुद्धा पोरगी देत नव्हतं. ह्या हिरोला पोरगी देत नव्हतं? ह्या हिरोला पहा मावशो हिरो. अहो तुम्ही नुसते हिरो नाही, हिरो हंडायच हिरो हंडा. असं वाटतं तुमच्या कुबडात लाद घालावी, किक मारावी, तुम्हाला स्टार्ट करावं. अग आज बी बाया माझ्या मग पैशाची पिशी घेऊन लागल्यात. दादा माझ्यासोबत लग्न करा, दादा माझ्यासोबत लग्न करा म्हणत्यात. माय दादा बी म्हणत्यात लग्न बी करा म्हणत्यात होय. अग तुला काय गाढवाची कळती? अग अशी अवघड काम दादा भाऊ म्हणूनच करून घ्यावी लागतीयात. विचार या माणसांना. वारे वा दादा न बहिणी, नुसत्या गप्प हाणायला सांगा. घरात आहे खायला काय होय? काय नाही ग घरात. हा काय खायला सांगा की? 50 पोतीत घरात गव्हाचे, 50 पोतीन वरतोंड करून म्हणती काहीच नाही. 50 पोतीत घरात गव्हाचे 50 नुसते रिकामेत. है का त्याच्यामध्ये खायला काय बाजरी का ज्वारी? अग माझ्या मेवणीचे बहीर मला सांग, आपल्या घरामध्ये पाहुणे रावळे येतात का नाही? बर मग. हा मग पावसाळ्या जर पाहुणे रावळे घरी आले घरात चिखल होईन का नाही? बर मग. हा मग घरात चिखल होणे म्हणून 50 पोते पाय पुसायला ठेवले. पावसाळ्यात पाय पुसायला कामाला येते काय ग? मी मगापासून बघतोय मला नुसता दारूचा वास यायला. मला वाटत इथं कोणतरी वासाची दारू पिऊन आलंय. भजनी मंडळ पिऊन आलं असेल. मला मगापासून संशय येत होता भजनी मंडळावर, पण म्हणलं रामदास भाऊ कसा तुमच्यावर संशय घेऊ. पाहिलं का रामदास भाऊ कसलंय मॉडेल, कसा सांभाळला असेल मी? काय माय शेजाऱ्याचं बघावं होतं, नवल वाटतंय नवल. मग बस बघत लोकांकडं तेवढं कसं उलटं बोलायचं कळतंय होय? अव आपल्या शेजारचे जाधव साहेब आणि त्यांची बायको कस्तुरबाई बघा कसा नेटाने संसार करतात. जाधव साहेब त्यांच्या बायकोला दर महिन्याला पगार झाला की नवीन साडी आणतात नवीन साडी. मग मी काही तुला आणले नाही का साडी? हा कधी आणली? व आठव बघू आठव. मला नाही बाई आठवत, तुम्हीच आठवा कधी आणली होती साडी. अग आत्ताच तर घेतली होती, या सक्रातीला 3 वर्ष होत्यात. बघा मावशा म्हणून या सक्रातीला 3 वर्ष होत्यात. 3 वर्षातून साडी काय तुमच्या टाकल्या बापन आणली होती बाई? अग माझ्या मेवणीचे बहीण काय मदत तुला साडी घेणार नव्हतो का? आणायची की मग? कोणी धरलं होत तुम्हाला? तूच माहेरी गेलती.
अहो मी माहेरी गेलती मग काय तुम्हाला साडी आणू नका म्हटलं होतं वय. आणि तुझं माप काय, तुझ्या साडीचं माप, साडीचं माप काय तुमच्या टकल्या बापानं ठुलतं वय. हा ब्लाऊजचं माप असतं का साडीचं माप असते. अग तुला काय ढेकळं कळत येत का काय, हा काय काही साडीला धोतरासारखे किनारपट्टे असतात, नवरेशे म्हणत आलं तर धोतर म्हणून घालता येते, आणि बायकोच्या म्हणत आलं ना की साडी म्हणून घालता येते. आणि साडी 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 बायकोला साडी घेतला म्हणजे काय लय जागीरदार झालं का काय जाधव साहेब. हा अहो नुसतं साडीच म्हणत नाही मी, जाधव साहेब दर 15 दिवसाला त्यांच्या बायकोला हॉटेलला घेऊन जाते जेवायला हॉटेलला. बाबो हे तर काहीच नाही, दर आठवड्याला पिक्चर बघायला घेऊन जाते त्यांच्या बायकोला पिक्चर बघायला. अग बाबो तुम्ही नेलं का कधी? अग तुझ्या जिभेला काय खाडपीड आहे का नाही, काय पण बोलते. अग माझी एवढी सोन्यासारखी बायको घरात असताना मी दुसऱ्याच्या बायकोला पिक्चरला घेऊन जायचं. हा तुला काय वाटतंय, माझी हिंमत नाही का काय तिला पिक्चरला घेऊन जायची? हा न्यायचं की मी कोण धरलं होत तुम्हाला? पण तिच्या नवऱ्याला कळलंस मला बदा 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 मारेल की. आव तिला म्हणे ना वो मी, मला नाही म्हणते मला. मला सांगा तुम्ही दारू सोडणार रे का? नाही नाही सोडणार मी, एक वेळ तुलाच सोडून देईल दारू नाही सोडणार. तुम्ही काय सोडता मला? तुम्ही जर दारू नाही सोडलं तर मीच तुम्हाला सोडून देत असतो. वैग काय करणार ग तुम्हाला सोडून, हा माझं काय मी दुसरा नवरा करीत असते तो पण पिऊ लागला तर, तिसरा करीत असते तिसरा तो पण पिऊ लागला तर, चौथा करीत असते चौथा, मी बी तुमच्या टकलू हेवणाचा झेंडाच लावित असते. अग ढाबऱ्या तोंडाची वर्ष वर्षाला वर्ष वर्षाला नवरा बदलायला, तुला काय नवरा म्हणजे नगरपालिकेचा अध्यक्ष वाटला काय? तेवढं कसं कळतं उलट बोल, कसं कळतं उलट बोल. वाईट रे वाईट, दारू पिणलंय वाईट. सुटली आजपासून, सुटली आजपासून दारूचा थेंब नाही घेणार. कितीतरी लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले या दारू पायी, कितीतरी लोक भिकेला लागले या दारू पायी. दारू पिणं काही चांगलंय का? दारू पिणं हे मर्दाचं काम नाही, खरंच नाही. चुकलं रे चुकलं माझं, चुकलं चुकलं माझं चुकलं, मला माफ कर. हे काही जीवन आहे का? अरे सोन्यासारखी बायको माझी, सोन्यासारखी लेकर माझी, पण काय खरं रे या दारू पाई, हे काही जीवन आहे हा? अरे असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं, असलं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. पण भीती वाटते मरायची म्हणून थोडीशी पेलेल बर. आले का जातीवर? मला नाही वाटत तुम्ही सुधारचाल म्हणून, मी चालले माझ्या माहेरी. अग ए बायको बायको बायको, अग चेष्टा केली मी तुझी, आता तुझी चेष्टा पण नाही करायची वय मी. अग खरं सोडली दारू, 100 रुपये दे ना. काय 100 रुपये कशाला पाहिजे 100 रुपये? आता मी दारू सोडली का नाही मला लय खुशी झाली बघ. आता मस्तपैकी खुशी खुशी जातून एक क्वार्टरेट टाकून येतो 100 रुपये. 1 रुपये सुद्धा भेटणार नाही. नको देऊ. नाही कशाला पाहिजेत ग 100 रुपये? काय काम काय मला 100 रुपयाचं? नको मला 100 रुपये नको, ते 50 रुपये दे ना. 50 रुपये ना, 50 रुपये जाव म्हटलं ना तुम्हाला. नको रे ओ, काय करणार काय मी 50 रुपयाचं? काय काम काय मला 50 रुपयाचं? एक मिनिट राव, अरे तुझी बायको तुला 50 रुपये देईल, तुझी तू दारू पिशील, बायकोला मारशील. अरे बघ त्या बायको कर बघ कशी बघ ती बघ. नको देऊ मला 50 रुपये, कशाला पाहिजेत 50 रुपये? 25 रुपये दे ना, दे ना 25 रुपये दे ना. तुम्ही कितीही पाया पडा
किती नाटक करा, एक रुपया भेटणार नाही. नको देऊ, मला काय भीक नाही लागली. 25 रुपयासाठी हा अमिताभ बच्चन कुणापुढं हात पसरत नसतो. उद्धार पिणे तो उद्धार. मग बघतो तुझ्याकडं. मी पण बघते ना तुम्हाला कोण उधार देत आहे, त्याच्याकडं बघते, तुमच्याकडं बघते. फाडून टाकी. माग ईदभर पॅन्ट फाटली तेवढी शिवा आधी. हे बघ, मी चाललोय खरं, पण जाताना एक गोष्ट लक्षात ठेव, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. या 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 या, मी पण तुमची वाटच बघते. पुन्हा तुम्हाला कडे बंद करून हाणते का नाही पा. पाहिलं कसलं बिलिंदर, कसलं बिलिंदर पाहिलं, कसलं अंगात नाकर नाही का, नुसत्या वाला पोकण हाण्यासारखं. एकदा माझ्या नवऱ्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. नमस्कार मित्रांनो, मी भारुडकार कीर्तनकार हरिभक्त परायण गोविंद महाराज गायकवाड आळंदी देवाची. मित्रांनो, मी स्क्रीनला नंबर यासाठी दिलेला आहे की मला लोकांचे कार्यक्रमाच्या संदर्भात फोन यावे व त्यांचं आणि माझी चर्चा कार्यक्रमाच्या संदर्भात व्हावी यासाठी मी स्क्रीनला नंबर दिलेला आहे. तेव्हा कुणीही विनाकारण फोन करून परेशान करू नये, आणि जर परेशान केलं तर फाडून टाकी. चला धन्यवाद. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हा दादला नको ग बाई, हा नवरा नको.